अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. केसरकरांच्या वडिलांचा उद्धार राणेंनी या गांधी चौकात केला, तर केसरकरांनीही राणेंचा कसा उद्धार केला हे जनतेला ठाऊक आहे. राणेंना आमदार नाही तर मुंबईचा महापौर व्हायचं होतं. ते आमदार होण्यासाठी आम्ही योगदान दिलं. राणेंना विरोध असताना त्यांना निवडून आणलं असं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील जुन्या शिवसैनिकांनी व्यक्त केलं. तसंच दीपक केसरकर यांनी 15 वर्षात केवळ भूलथापा मारल्याचा आरोप केला. पाहूयात. केसरकरांना ड्रायव्हर म्हणून ठेवणार म्हणून बरोबर बरेच फोटो व्हायरल झाले. त्यात निलेश राणेंनी आता निवडणुकीसाठी केसरकरांचा ड्रायव्हर झाला. हे बघितल्यानं राणेंचा स्वार्थ इथे तुम्हाला कळेल. दुसरं, राणेंची जी रेंज खऱ्या अर्थाने आम्ही वाढवली कोकणापर्यंत, ती रेंज मुंबईपर्यंत ठेवण्याचं आम्हीच काम करणार आहे. राणे बोलत होते मधल्या माझ्या रेंजमध्ये कोण आला तर मी बघतो. त्यांची रेंज कितपर्यंत ठेवायची ते सर्व जुने शिवसैनिक संपवतील. कारण कोकणात राणेंची रेंज मुंबईपर्यंतच होती, ती परत मुंबईपर्यंतच रेंज करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सत्तेचं विकेंद्रीकरण ही अपेक्षा होती, ती अटल बिहारींना पण. आज आपल्या जिल्ह्यामध्ये सगळी सत्ता नारायण राणे आपल्या घरात ठेवू इच्छित आहे आणि हे सगळं मुळात लोकशाहीच्या विरोधी आहे. त्यांची जी काय भाषणं आहे, त्यांचं जे काय वर्तणूक आहे, ती सुद्धा लोकशाही विरोधी आहे. राणेसाहेब जेव्हा धमक्या देतात तेव्हा आम्ही कोणाला धमक्या देतोय त्यांनी विचारात घ्यायला पाहिजे. 8 फेब्रुवारी 1990ला राणेसाहेब, मी, रवी शेंडगे, हनुमंत परब असे गाडीने कणकवलीत पहिल्यांदा आलो. त्याच्यानंतर 10 तारीखला बाळासाहेबांची सभा होती कणकवलीत आणि 27 दिवसात राणेसाहेबांना आमदार करण्यामध्ये, मुळात या जिल्ह्यामध्ये आमदार म्हणून आणण्यामध्ये सगळे विरोधात असणार आहे. म्हणजे अगदी त्यावेळी गुरुनाथ खोतांपासून त्या परेलचे आमदार काय विठ्ठल चव्हाणांपासून मयेकर, मोहन सावंत, ते सगळे विरोधात होते. पण निवडून येण्याची शक्यता आणि एक स्थानिक कणकवलीतला नगरसेवक या दृष्टीने उपरकर आणि जिजीने त्यांची आग्रह धरला बाळासाहेबांकडे. मी तेव्हा बेस्ट कामगार सेनेचा उपाध्यक्ष होतो, राणेसाहेब अध्यक्ष होते. आम्ही जवळजवळ 400 माणसं 40 दिवस, म्हणजे मार्चमध्ये त्याची रिझल्ट लागला, आम्ही मिरवणूक काढली मालवण ते कणकवली. 400 माणसं जवळजवळ 40 दिवस होतो. त्या 400 माणसापैकी 4 माणसं नारायण राणेंसोबत नाही आहेत. असतील तर त्यावेळेच्या 4 माणसांचा त्यांनी इथे येऊन एक पत्रकार परिषद घ्यावी आणि ही 4 माणसं शिल्लक राहिली. आम्ही सगळे विरोधात गेलो का? तुम्ही फाटकला उमेदवारी दिलीत कणकवली, मी तेव्हा स्वतः एकटा विरोधात होतो. हे सगळे त्यांच्या बाजूने होते. मी सांगत होतो यांना की हे तुम्हाला महाग पडणार. पुढे इथे नितेश राणे आणि निलेश राणेंचा जय जयकार करायची आपल्यावर वेळ आहे. आपल्याला घराने काही नको असेल तर आपण विरोध करूया. कुणी केला नाही. राणेसाहेब माझ्याबरोबर जवळजवळ 2 वर्ष बोलत नव्हते. मी उघड विरोध केला नसेल तरी मी फाटकला मदत केली नाही. मुळात त्यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालेले, जिल्हा प्रमुख असलेले, बँकेत असलेले असे प्रमुख कार्यकर्ते स्थानिक तुमच्याकडे असताना, मग त्याच्यात उपरकर होते, राजन तेली होते, सतीश सावंत होते, नागेश मोरे होते. मी सांगितलं होतं त्यांना की या लोकांचा मी प्रचार करेन, मला हरकत नाही. माझी 4 वेळा मिटिंग घेतली त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबातल्या आणि कोळंबकरसारख्या माणसांनी. मी सांगितलं तुम्ही मुंबईचा माणूस आमच्या डोक्यावर आणून का ठोकताय? तेव्हा मला पूर्ण अंदाज होता की पुढच्या वेळेला ती सीट त्यांच्या कुटुंबासाठी त्यांना राखीव ठेवायची आहे. आज ज्यावेळी निलेश राणेंनी शिंदे सेनेचं तिकीट मिळवलं, दुसऱ्या दिवशी शिंदे सेना बरखास्त झाली. सगळे नाना राणेंचे कार्यकर्ते शिंदे सेनेवर आले. BJPचे सगळे कार्यकर्ते शिंदे सेनेत गेले. उपरकरने पक्ष बदलला तर तो गुन्हा, गौरीशंकर खोतने पक्ष बदलला गुन्हा, आमच्या सतीश सावंतांनी बदलला गुन्हा, आमच्या राजन तेलींनी बदलला गुन्हा आणि तुमच्या मुलाने पक्ष बदलल्याने अख्खा पक्ष जर विसर्जित केला तर तो गुन्हा नाही. हे जर जिल्ह्यातल्या लोकांना आणि BJPला समजत नसेल तर तुम्हाला अटल बिहारीने काही शिकवलं नाही. तुम्ही अटल बिहारी साहेबांचं जर काय ज्ञान घेतला असाल तर तुमचा पक्ष संपवला जातोय, स्वतःचं एक घराणं इथे वाढवलं जात आहे आणि हे घराणं काय करू शकतं हे तुम्ही श्रीधर नाईकांच्या मर्डरपासून काल
जे कोण प्रचार करतील त्यांचे पत्ते माझ्या खिशात आहेत. आणि हिटलरने जर्मनी संपवू शकलं तर तुम्ही कसं काय सिंधुदुर्ग संपवणार आहेत आणि इथला भारत संपवणार आहेत? बाबासाहेब आंबेडकर तर एकटेच होते, काँग्रेस विरुद्ध लढले, सगळ्यांविरुद्ध लढले. आपण लढूया, आपण लढलो तरच जिंकू, हे तुमच्या माध्यमातून माझं जनतेला सांगणं आहे. ते अनेक जणांवर अनेक आरोप करतात, मी ह्याला हे दिलं, त्याला ते दिलं. आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं शिवसेनेने, आम्ही तुम्हाला आमदार केलं, आम्ही तुम्हाला BSTचे अध्यक्ष बनवलं, आम्ही तुम्हाला BSTच्या युनियनचा प्रमुख बनवलं. आम्ही काय मागितलं तुमच्याकडे? मला काय दिलं आहे? मी सुद्धा तुमच्याबरोबर 35-40 वर्ष काम केलं ना. मी जर लायकीचा माणूस नव्हता तर तुमचा युनियनचा उपाध्यक्ष असू शकलो नसतो, तुमच्या तालुक्याचा संपर्क प्रमुख असू शकलो नसतो, तुमच्या सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष होतो. कॉलेज 10 वर्ष मी चालवलं, माझी नोकरी गेली त्या प्रकरणात. 99 सालापासून 2001 पर्यंत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कॉलेज उभं करायला होतो. मग मला तुम्ही SEO तरी केलात काय? हा प्रश्न जर मी तुम्हाला विचारेन तेव्हा तुम्हाला दुःख होईल ना. आम्ही समजतो तुमची ताकद नसेल, पण जेव्हा आम्ही आमच्या ताकदीने पुढे जाऊ इच्छितो, आम्ही जेव्हा समाज उभा करतो, आम्ही 30 वर्ष काम केलं असेल तर काहीच पुण्याही कमवली नसेल. आमच्या गावातून, आमच्या विभागातून आमच्या मागे लोक नसतील, त्यांनी तुमच्या मागे फरफटत जायचं. आणि कारण काय? तर कोणाला 10% दिला आहे, कोणाला सोसायटीमध्ये. अरे सोसायटीचं सदस्य हे काय एक जमीन. तुम्ही सतीश सावंतला ब्लॉक दिला नाही, सतीश सावंतची सोसायटी आहे, त्याच्यात तुमचे ब्लॉक आहे, त्या ह्याच्यात तुमची बँक आहे भाड्याने, ती आमच्या राजन तेलींची सोसायटी आहे. तुम्ही तुमची कशी काय म्हणता? गव्हर्नमेंटने जागा दिली सोसायटीला, त्याच्यात फ्लॅट मिळालेले आहेत. तुमच्या म्हणजे काय तुमचे पैसे लावून तुमचे खाजगी दिलं काय? अर्थात माझा तो विषय नाही, पण व्यक्तिगत विषय करण्यापेक्षा राजकारणात तुम्ही काय करणार? एक पक्ष देऊन ठेवणार, तुम्ही पुरं घरानं एका पक्षात राहणार. गडकरींसारखं असं जाहीर करा, नाहीतर गडकरींनी म्हटलंय ते चूक म्हणून जाहीर करा. गडकरी म्हणाले आहेत ना घराणेशाहीला मत देऊ नका. गडकरी तुमचे मित्र आहेत, एकदा गडकरींना सांगा तुमचं भाषण बदला आणि येऊन सावंतवाडीत भाषण करा. घराण्यातले उभे राहतील त्यांना मतदान करा, बाकीच्यांना करू नका. खरं तर अनेक मुद्दे आहेत घेण्यासारखे. विकास म्हणता, तुम्ही आमदार झालात, तुम्ही विरोधी पक्ष नेते झालात, तुम्ही मंत्री झालात, तुम्ही मुख्यमंत्री झालात, तुम्ही केंद्रीय मंत्री झालात, तुम्ही BJPमध्ये मंत्री होता, तुम्ही शिवसेनेत मंत्री होता, तुम्ही काँग्रेसमध्ये मंत्री होता. आता काय तुम्हाला अमेरिकेचा अध्यक्ष केल्यावर सिंधुदुर्गाचा विकास होणार आहे? विकास करायला अजून तुम्हाला किती संधी पाहिजे? 30-32 वर्षे एखाद्या माणसाच्या हातात निरंकुश सत्ता एखाद्या जिल्ह्याची असेल, महाराष्ट्रात त्याच्याकडे सत्ता असेल, राष्ट्रात त्याच्याकडे सत्ता असेल, तर जो विकास करू शकत नसेल तर केसरकर असोत किंवा राणे असोत, आपण बदलायला पाहिजे. आणि बदल हाच विकासाचा एक मूळ हे आहे, लक्षात घ्या, पाया आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.